आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नवसाला पावणारी आणि लाखो भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मालवण तालुक्यातील आंगणेवाडीतील श्री भराडी देवीच्या जत्रोत्सवाची तारीख निश्चितीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं. गावातील मुंबईस्थित चाकरमानी तर या यात्रेच्या तारखेकडे डोळे लावून असतात. डिसेंबर महिना आला की मुंबईस्थित चाकरमानी मित्रमंडळी आपापल्या नातेवाईकांना सतत संपर्क ठेवून असतात. तारीख निश्चित झाली की यात्रेत येण्यासाठी तिकीट बुकिंगसाठी गर्दी सुट्टीकरिता धडपड करत असतात. काही दिवसांपूर्वी पारद करण्यात आली होती. त्यानंतर धार्मिक विधी केल्यानंतर सकाळी मंडळाच्या वतीनं आंगणेवाडी यात्रा शनिवारी 2 मार्चला होणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. दरवर्षी गर्दीचे नवनवे उच्चांक गाठणाऱ्या या यात्रोत्सवात याही वर्षी 10 ते 15 लाखांहून अधिक भाविक हजेरी लावतील असा अंदाज बांधण्यात येतोय. आंगणेवाडी मंडळ तसेच जिल्हा प्रशासन तालुका प्रशासनाकडून यात्रा नियोजनास लवकरच सुरुवात होणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.